दादा मी कुठे आहे सध्या? माझ्या समोर. नाही नाही, म्हणजे तुम्ही कुठे आहात? तुमच्या समोर. नाही म्हणजे आपण दोघे कुठे आहोत? आपण एकमेकासमोर आहे. ही जागा कोणची? जागा नाही, हा रोड आहे. हे म्हणजे हा जो रोड आहे ना, हा रोड कुठे जातो? हा रोड तो कुठं नाही जात, तुम्हालाच जावं लागेल कुठं जायचंय तर. म्हणजे मला सांगा, जर तुम्हाला ह्या रोडने कुठे जायचं असेल तर तुम्ही कुठे जाल? मला जर कुठं जायचं असेल तर मी ह्या रोडने नाही जात, मी त्या रोडने तिकडनं जातो. समजा जर ह्या रोडने तुम्हाला लोणावळ्याला जायचं असेल तर तुम्ही कसे जाल? मी तर ट्रेनने जातो. चूक झाली, तुम्हाला पत्ता विचारून चूक झाली, माफ करा मला. दादा तुम्ही असे चुकाच का करता ज्यामुळे तुम्हाला नंतर त्याची माफी मागावी लागते?